हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी सिंपल असा दुपारच्या जेवणामध्ये मेनू केला होता, खिचडी भात आणि कढीचा. तर काय ना, होळी झाली होती आणि पोटाला थोडासा आराम म्हणून दुपारच्या जेवणासाठी म्हटलं की सिंपल असं काहीतरी करून घ्यावं. तर पटकीने मी कुकरमध्ये 2 चमचे तेल घालून घेतले आणि मोहरीची फोडणी करून घेतली. एक कांदा त्यामध्ये घालून घेतला. कांदा छान गोल्डन असा परतून घेतला मी. कांदा गोल्डन परतून झाला की त्यामध्ये एक टोमॅटो घालून घेतला. टोमॅटो हा थोडासा मोठा मोठाच मी चिरून घातलेला आहे. तो देखील आता परतून घ्यायचा 1-2 मिनटं. तर घरामध्ये मटकी होतीच, त्याला छान अशी मोड आलेली होती. तर म्हटलं पटकीने आपण मटकीचा खिचडी भात करून घ्यावा. तर त्यामध्ये मी हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि तिखट घालून घेतलं. ज्याप्रमाणे तांदूळ घेणार त्याचा अंदाज घेत मी त्यामध्ये तिखट घालून घेतलं आणि तेलामध्ये छान असं परतून घेतलं आहे. जितका सिंपल करता येईल तितका हा भात सिंपल करायचा, खूप छान लागतो. मटकीला छान असे मोड आलेले होते. त्यामध्ये मी एक बटाटा चिरून घातलेला आहे. मटकी छान स्वच्छ धुवून घेतली आणि लगेच त्या तेलामध्ये मी घालून घेतली आणि 1-2 मिनटं मटकीला चांगलं परतून घेतलं आणि त्यामध्ये 2 वाटी स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ यामध्ये घालून घेतले मी आणि मटकी आणि तांदूळ ते छान एकजीव होईपर्यंत 2 मिनटं परतून घेतलं. परतून झाल्याच्या नंतर जितका सिंपल तांदूळ या भाताला वापरता येईल तितका सिंपल तांदूळ वापरायचा, तितकाच टेस्टी लागतो. आता हे छान 1-2 मिनटं परतून झालं की त्यामध्ये 3 ग्लास मी पाणी घालून घेतलं. 3 ग्लास पाणी घालून झाल्याच्या नंतर कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्यांमध्ये भात आपला आरामात होऊन जातो. सिंपल असा इथे खिचडी भात आपला झालेला आहे. तर त्याच्या 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता 2 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर देखील थंड झाला आपला. पहा किती छान असा भात इथे तयार झालेला आहे. त्याला मिक्स करून घेते. आता इथे मी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला कढी करायची आहे. कढीसाठी मी दही घेतले. त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. इथे आंबट असं दही घेतलेलं आहे मी. तर ताकाची देखील कढी करतात, पण मी दह्याची कढी करणार आहे. जितका आंबट दही असेल तितकं कढी खायला खूप टेस्टी लागतं. तर त्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. एकजीव होईपर्यंत सगळ्या गुठळ्या निघून गेल्या पाहिजेत. तर इथे छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण फोडणी करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेतले आणि भरपूर अशी मोहरी घालून मोहरी छान तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहे. इथे लसूण आणि मिरचीचा मी ठेचा करून घेतला आहे मिक्सरमध्ये. तो आपल्याला परतून घ्यायचा आहे. मिरची चिरून आणि लसूण चिरून देखील घातलं तरी चालतं, पण कढी म्हटली की वाटून घातलं मिरची आणि लसणाचं वाटण तर छान लागतं. कढीला छान टेस्ट येते. त्यामध्ये मी फोडणीमध्ये हळद घालून घेतली आहे आणि ते देखील परतून घ्यायचे. आता आपलं जे दह्याचं बॅटर होतं केलेलं ते यामध्ये घालून घ्यायचे. आता आणखी थोडंसं मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर इथे तयार झाली आपली कढी. तर त्यामध्ये आणखी थोडीशी मी हळद घालून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आपल्याला. हळद आणि मीठ घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून घ्यायचे आणि 5 मिनटं मीडियम गॅसवर आपल्याला उकळी काढून घ्यायची. आपल्याला गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, नाहीतर कढी आपलं फाटतं. तर मीडियम गॅसवर थोडाफार हलवतच आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे उकळी फुटलेली आहे साईडने.
तर पूर्णपणे उकळवायची नाही आहे. अशी उकळी फुटली की लगेच आता मी गॅस बंद करून घेणार आहे. तर तयार झाले आपलं कढी. इथे त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घेतली मी आणि कोथिंबीर घातल्याच्या नंतर पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान अशी आपली गरमागरम अशी दह्याची कढी इथे तयार झालेली आहे. तर आता आपण सर्व करून घेणार आहोत. तर अगदी छान टेस्टी लागते खिचडी भातासोबत. कढी तुम्ही कधी खाल्ली आहे का? खाल्ली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी लागते. तर आता आपण सर्व करून घेणार आहोत. इथे मटकीचा खिचडी भात सोबत गरमागरम अशी कढी घेतलेली आहे आणि सोबतच मी इथे बटाट्याचे पकोडे केलेले आहेत आणि सलाद म्हणून काकडीचे स्लाईस घेतलेले आहेत. तर मस्त असा सिंपल आपला दुपारच्या जेवणाचा बेत इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.